नमस्कार मित्रांनो, दीपक्री ब्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहात आई फार्म हाऊसवर आणि समोर येणारं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे चाळीसगाव क्षेत्रातील नामांकित आर्किटेक्ट आदरणीय संजयजी चौधरी सर, जे आमच्या स्वप्नांना बळ देणार आहेत आणि आमच्या फार्म हाऊसचं डेव्हलपमेंट करणार आहेत. तर सरांचं आमच्या फार्म हाऊसवर खूप खूप स्वागत. अगदी सुरुवातीला सरांना फार्म हाऊसच्या संपूर्ण एरियाची कल्पना दिलेली आहे आणि सर आता आमच्यासोबत फार्म हाऊसच्या सर्व रिक्वायरमेंट्स काय असणार आहेत आणि कसल्या पद्धतीने फार्म हाऊस डेव्हलप होणार आहे या संदर्भात आता सर आम्हाला प्रत्यक्षात मदत करणार आहेत. तर चला जाऊया आपल्या फार्म हाऊसमध्ये. तर मित्रांनो, हा आहे आमच्या आई फार्म हाऊसचा इंटेरियर एरिया आणि सर संपूर्ण एरियाचं निरीक्षण करत आहेत आणि संपूर्ण एरिया कसा डेव्हलप होणार आहे या संदर्भातची चर्चा करून सरांनी लगेच कामाला सुरुवात केली आहे. आपण बघू शकता आदरणीय संजयजी चौधरी सर, सुप्रसिद्ध आर्किटेक्ट ज्यांनी आमच्या घराचं कामसुद्धा नगरदेवळाला हिराई निवासचं काम त्यांनीच केलं होतं. खूप सुंदर काम आहे आणि खूप शांत आणि सोज्वळ व्यक्तिमत्व आणि कामाला तितकंच प्राधान्य. प्रत्येक गोष्ट जाणून घेत आहेत की तुमचं रिक्वायरमेंट काय आहे, प्रत्येक गोष्ट रिक्वायरमेंटप्रमाणे आणि त्यांच्या आयडियाज, त्यांच्या कन्सेप्ट्स त्या तर अफलातूनच असतात. आपण बघू शकता आई फार्म हाऊसचा हा एरिया, संपूर्ण एरियाचं त्यांनी आता मोजमाप सुरू केलेलं आहे आणि आमच्या नीड्सप्रमाणे ऑर्केस्ट्रा बँड कुठे असेल, कॅफे कुठे असेल, रेसिडेन्शियल एरिया कसा असेल, लॉन्स एरिया कसा असेल या संदर्भातचं संपूर्ण मोजमाप सरांनी सुरू केलेलं आहे. आपण बघू शकता खूप मेहनती आणि डेडिकेटेड व्यक्तिमत्व आणि त्यांना मदत करणारे आमचे मित्र आदरणीय नानकर सर. तर मित्रांनो, खूप समाधान वाटतं आहे की चांगल्या व्यक्तीच्या सहवासात राहून म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला या फार्म हाऊसचं सुंदर असं डेव्हलपमेंट करता येणार आहे आणि म्हणून सरांचीच मदत आम्ही घेणार आहोत. प्रत्येक असलेल्या उपलब्ध स्ट्रक्चरचा म्हणजे रेडीमेड स्ट्रक्चर जे मागच्या ओनर्सकडून आम्हाला उपलब्ध झालेलं आहे त्या सर्व स्ट्रक्चरचा यूज ते रिनोव्हेशनसाठी करणार आहेत. आपण बघू शकता शेततळ्याजवळ असलेल्या प्रत्येक गोष्टीचा त्यांनी बारकाईने मोजमाप घेतलेले आहेत आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी कानाना कोपरा शेताचा हा सगळा ते मोजून घेत आहेत. कारण प्लान काढताना प्रत्येक गोष्ट त्यांना त्यामध्ये वर्कआउट करायची असेल, कारण त्या क्षेत्रातलं ज्ञान हे त्यांचं अगाध आहे याबद्दल काही शंका नाही. म्हणून सदर काम हे खूप मेहनतीने आणि खूप वेळ लावलेला आहे सरांनी यासाठी, कारण त्यांना प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची होती. कारण आमच्या नीड्स जास्त होत्या त्यामुळे सरांनी अगदी प्रत्येक कामानंतर थांबून आमच्याशी चर्चा केलेली आहे, प्रत्येक गोष्ट जाणून घेतलेली आहे की तुम्हाला कुठे काय हवं आहे ते आणि त्याप्रमाणे सर ती गोष्ट होईल का नाही होईल या संदर्भात त्यांनी आमच्याशी चर्चा केली आहे. मित्रांनो, आपण बघू शकता संपूर्ण शेताचा आपण म्हणजे जे आपल्याला जो प्लान करायचा होता आपल्या एक एकरमध्ये त्यासाठी मी मगाशी नमूद केलं होतं की चाळीसगावमधले प्रसिद्ध आर्किटेक्ट आदरणीय संजयजी चौधरी सर इथे आलेले आहेत. तर सर तुम्हाला आमच्या फार्म हाऊस बद्दल आणि आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्याबद्दल आता तुम्हाला कसं वाटतंय की हे सगळं आपलं जे माझं जे आमचं जे स्वप्न आहे मित्रांचं आमचं हे अस्तित्वात येईल का? ते परिपूर्ण होईल आणि चांगल्या पद्धतीने होईल की हा फार्म हाऊस बघताना उलट लोकांना वाटेल की हे कसं काय चेंज झालं बा, ह्या गोष्टी कशा काय एवढा रिफॉर्म. आणि तुम्हाला ह्या लोकेशन बद्दल काय वाटतं साहेब? नाही, लोकेशन अतिशय सुंदर आहे आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना हे सगळं रेडी प्लिंथ आहेत, झाडी पण चांगल्या पद्धतीने आहेत. लोकेशन आणि बाजूलाच पाण्याचा म्हणजे स्रोत आहे, नाला वगैरे आहे तिथे पाणी असतं आणि एक चांगलं लोकेशन आहे, अप्रतिम आहे आणि पूर्ण प्रिमायसिसला पूर्ण फेन्सिंग आहे. हे तर मी पहिल्यांदा बघतोय की शेताला पूर्ण फेन्सिंग आहे. म्हणजे वी आर लकी, फारच लकी म्हणजे इतकी चांगली ग्रीनरी. प्रोसेस करायला किंवा हे सगळं कन्स्ट्रक्शन करायला किंवा हे सगळं इरेक्ट करायला फॅब्रिकेशनचं काय असं ना, पण त्याला चेनलिंग काय, सगळ्यात महत्वाची म्हणजे चेनलिंग काय. बार्ब वायर नाही की ते वायर अशी हे करून लगेच हे करतात चेंज करतात, तसं नाही. म्हणजे त्याला
तुम्ही काही हे करू शकत नाही. आणि त्याला वरतून टाय पण दिलेलं आहे, सगळ्यात महत्वाचं वरतून टॉपला, म्हणजे ते कधीच हे होऊ शकत. म्हणजे अल्पावधीतच तुमच्या अगदी, म्हणजे तुम्ही जे कागदावर कागद जे आखणार आहेत ते प्रत्यक्ष, म्हणजे आम्ही स्वप्न बघतोय ते कागदावरचं स्वप्न जे आहे ते नक्की इम्प्लिमेंट होईल, स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल आणि चांगल्या पद्धतीने होईल. आमचे मित्र आदरणीय बाबूलाल राजपूत दादा पण उभे आहेत, नावली नर्सरी संचालक, तर ते सुद्धा आपल्याला इकडे मदत करणार आहेत. तर त्यांच्या मदतीने आपण, तुम्ही जसं प्लॅन देणार आहेत तर ते पण आपल्याला इकडे ऑर्गॅनिक शेतीसाठी मदत करणार आहेत. त्यांची पण नर्सरी आहे, माऊली नर्सरी, तर बाबूलाल राजपूत आहेत. तर तुम्ही कसं करून देणार आम्हाला, तुमची बाईट हवी याच्यासाठी? आम्ही तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगलं करून. धन्यवाद. मनुष्य शांत आहे, कमी बोलणार आहे पण कृतीत जास्त इम्प्लिमेंट करणार आहे. धन्यवाद बाबूलाल दादा. तर आपल्या सर्वांची मदत इथं लाभेल आणि खूप खूप धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. तर सर परत एकदा आम्ही आपल्या आई फार्म हाऊस तर्फे तुमचा आभार मानतो. लवकरच तुमचा प्लान आमच्यापर्यंत येईल आणि त्या प्लान प्रमाणे आम्ही काम करू आणि आई फार्म हाऊस लवकर सर्वांसाठी आपण समोर आणू, जगाला दाखवू शकतो की एक एकर मध्ये आपण किती सुंदर आपल्या कल्पना इम्प्लिमेंट करू. ऑर्केस्ट्रा बँड असणार आहे, इतर सर्व गोष्टी असणार आहे, सुंदर शेतळ असणार आहे, चांगलं वातावरण निर्मिती होईल इथे. थँक्यू. इतके छान रूम्स असणार आहे आपल्या, तर खूप चांगले प्लॅन्स आहे आणि त्या रूम सुद्धा अप्रतिम छान असतील. थँक्यू, थँक्यू सर. सिम्पल सोबर असतील. थँक्यू व्हेरी मच. तर परत एकदा आपले आभार. दीपक्री ब्लॉग्स तर्फे आपलं परत एकदा आभार मानतो आणि असंच आपण नवनवीन चॅनल बघण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आपण आहात आई फार्म हाऊसवर. खूप खूप धन्यवाद. थँक्यू.